नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर मी दररोज सुंदर असे रांगोळ्यांची व्हिडिओ शेअर करत असते. आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या या सर्व सणा समारंभांसाठी दररोज काढता येतील अशा असतात आणि विशेष म्हणजे कुणालाही पटकन काढता येतील, झटपट काढता येतील किंवा कोणी जर नवीन शिकणार असेल किंवा नवीन रांगोळी काढणार असेल त्यांनाही सहज जमतील अशा प्रकारच्या असतात. तर नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासोबत एक सुंदर अशा रांगोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक नसून 3 रांगोळ्या आहेत. तिघी रांगोळ्या काढायला अतिशय सोप्या, झटपट होणाऱ्या आहेत. आजच्या रांगोळ्यांमध्ये पहिली जी रांगोळी आहे ती अगदी छोटीशी, कमी वेळात होणारी अशी सुंदर अशा फुलाची रांगोळी आहे. आणि 2 आणि 3 नंबरची जी रांगोळी आहे ती बॉर्डर रांगोळी आहे. आपण अंगणात रांगोळी रोज काढतो, पण रांगोळीसोबत आपण बॉर्डर पण काढतो, जी काढायला अतिशय छान वाटते आणि पटकन पण होते. अशाच आजच्या व्हिडिओमध्ये 3 डिझाईन्स आहेत. तिघी डिझाईन्स पण अतिशय सुंदर आहे, सोबर आहे, पटकन होणार आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच जमतील. खूप सोपे आहेत, जास्त वेळ पण लागणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या 3 डिझाईनपैकी तुम्हाला कोणती डिझाईन काढायला सगळ्यात जास्त आवडेल ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. चला तर मग बघूया आजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते.